जय शिवराय भावांनो, मी योगेश स्वागत करतो तुमच्या माझ्या नवीन आणि आपल्या साईबाबाच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला लगेच कमेंटला सांगा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर करून घ्या तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक आणि बेल ऑलवर सेट करून घ्या मित्रांनो अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी जसं की तुम्ही ते बघत होते मित्रांनो, श्रद्धा सबरी फारसं अट्रॅक्टिव्हवाले एडिटिंग त्याच्यात झालेली होती. ती आजपर्यंत व्हिडिओत कोणीच सांगितलेलं नाही मित्रांनो की टेक्स्टमध्ये आपण कलर कसे चेंज करू शकतो. स्पेशली ते काइनमास्टरमध्ये आजपर्यंत मला तरी नाही वाटलं की असेल म्हणून कुठेतरी, कारण की आजपर्यंत मी पण ते व्हिडिओ कुठेच नाही बघितलेला. ते मला अचानकच सुचलं की आपण टेक्स्टमध्ये पण आपला कलर टाकू शकतो. तर मी आज ते केलेलं आहे मित्रांनो. जर तुम्हाला ते शिकायचं असेल तर ते मी व्हिडिओच्या लास्टला सांगू देईल मित्रांनो. ते माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये पण मी दिलेलं आहे. बट ते कसं बनवायचं ते जर तुम्हाला शिकायचं असेल तर व्हिडिओला तुम्ही पूर्ण बघून घ्या. तर आपण व्हिडिओला सुरुवात करत आहे जराही वेळ न घालवता. सिंपली हा तुम्हाला प्लसवाला बटन दाबायचा आहे. स्क्वेअरवाला हावाला रेशो इथून सिलेक्ट करायचा आहे. स्क्वेअरवाला रेशो सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो आता आपल्याला इथून साईबाबाचा फोटो सिलेक्ट करायचा आहे. साईबाबाचा फोटो सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो याला मी थोडंसं अशा प्रकारे क्रॉप करेल, थोडंसं वर थोडंसं अशा प्रकारे याला ओढून घेईल. आता हे झाल्यानंतर मित्रांनो या फोटोला आपल्याला 20 सेकंडपर्यंत ओढून घ्यायचा आहे. 30 सेकंड ओढायचं असेल तर 30 सेकंड पण तुम्ही घेऊ शकता तुमच्या मनाने. आता आपल्याला लेअरमध्ये जाऊन मित्रांनो एक इथून फोटो यूज करून घ्यायचा आहे. हावाला तुम्हाला व्हिडिओ इथून यूज करून घ्यायचा आहे. यावाला व्हिडिओला ब्लेंडिंगमध्ये जाऊन करून घ्यायचा आहे स्क्रीन. हाच मी व्हिडिओ म्हणत होतो मित्रांनो. तुम्ही या व्हिडिओत बघू शकता मित्रांनो कसं चेंज होत आहेत लाईट. तर हा मी लाईट कसे चेंज केलेले आहेत हे व्हिडिओ जर तुम्हाला शिकायचं असेल तर तुम्ही व्हिडिओला पूर्णपणे बघा मित्रांनो. तर मी आता सध्याचा परीने फक्त आता आपल्याला स्टेटस कसा बनवायचा आहे हा तुम्हाला शिकवत आहे. तर तुम्हाला ते पूर्ण टेक्स्ट पण कसं एडिट झालेलं आहे जर ते शिकायचं असेल तर व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. बघू शकता मित्रांनो कसं त्याच्यात लाईट चेंज होत आहेत. तर मी याला थोडंसं वर घेऊन तुम्हाला दाखवेल. तर बघा मित्रांनो कशी त्याच्यात लाईट चेंज होत आहेत. तर हे लाईट कशी चेंज करायचे आहेत मी तुम्हाला नंतर सांगेल मित्रांनो व्हिडिओच्या एंडमध्ये. आता या स्टेटस आपणला कंप्लीट करून घेऊ की हा वाला स्टेटस कसा बनवायचा. याच्यात मी एक बॉर्डर यूज केलेली आहे. याला फिट टू स्क्रीन करेल. फिट टू स्क्रीन झाल्यानंतर याला ब्लेंडिंगमध्ये जाऊन करून घ्यायचं आहे स्क्रीन आपल्याला. तर याला मी ब्लेंडिंगमध्ये जाऊन करून घेईल स्क्रीन. आता आपल्याला सिंपली पार्टिकल इफेक्ट लावून घ्यायचे. तर चला आपण त्याला पार्टिकल लावून घेतो. तर हे पार्टिकल मी लावत आहे मित्रांनो. याला फिट टू स्क्रीन करेल. यालासुद्धा ब्लेंडिंगमध्ये जाऊन करून घेईल स्क्रीन. आता सिंपली आपला स्टेटस तर इथपर्यंत झालेला आहे मित्रांनो, पूर्णपणे रेडी. आता मी तुम्हाला ते सांगणार आहे मित्रांनो आपल्या नेममध्ये मित्रांनो की तो आपण इफेक्ट कुठून आणलेला आहे. तर चला आपण आता आपला स्टेटस झालेला आहे रेडी. आता मी तुम्हाला सांगत आहे की त्या नावात असतं आपल्याला हे कसे आणायचे आहेत लाईट. तर इथून मी स्क्वेअरवाला रेशो सिलेक्ट करेल. आता स्क्वेअरवाला रेशो सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो हा फोटो एक ऑलरेडी माझ्याकडे सिलेक्टेड होता. तर या फोटोला सिलेक्ट करायचा आहे. या फोटोला सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो याला आपल्याला 90 सेकंडपर्यंत म्हणजे 90 या तुमच्या मनाने तुम्ही करू शकता. 30 सेकंडपर्यंतसुद्धा सिलेक्ट करू शकता. आता या फोटोला असं सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो एक व्हिडिओ मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. ते दिलेलं नाही मित्रांनो सिंपली कारण की हा डायरेक्ट तो व्हिडिओज मी तुम्हाला दिलेला आहे. तर आपल्याला सिंपली जो हा वाला एक इफेक्ट आहे मित्रांनो याला आपल्याला फक्त मित्रांनो मल्टिप्लाय करून घ्यायचा आहे. फक्त मल्टिप्लाय करून घ्यायचा आहे आणि तो तशा प्रकारे त्याच्यात ॲड होऊन जाईल. तर अशा प्रकारे आपण त्याच्यात कलर इफेक्ट लावलेला आणि याला डायरेक्ट एक्सपोर्ट करून मित्रांनो आपल्या गॅलरीत तो तुम्ही सेव्ह करू शकता आणि तिथून त्याला स्क्रीन करून आपल्या स्टेटसला यूज करू शकता. तर अशा प्रकारे आपण इफेक्ट पण इथून कोणत्या पण नावात अशा प्रकारे आपण करू शकतो मित्रांनो. सेट म्हणजे तुम्ही तुमच्या मनाने याच्यावर इफेक्ट लावू शकता. म्हणजे मी तुम्हाला एक दुसरावाला इफेक्ट याच्यावर यूज करून दाखवतो मित्रांनो. तर चला माझ्याकडे असे भरपूर इफेक्ट आहेत. तर इथून मी कोणता पण एक इफेक्ट घेतो. हा वाला इफेक्ट घेतो. याच्यात जरी याला सिद्धा सेट करायचं असेल तर याला पण आपण सेट करू शकता. याच्यात घ्यायचा आहे आणि याला मल्टिप्लाय करून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता की तो त्याच्यात सेट होऊन जाईल.
तो त्याच्यात पण सेट झालेला आहे मित्रांनो. फक्त मल्टिप्लाय करायचा आहे आणि तो त्याच्यात सेट होऊन जाईल. तर अशा प्रकारे हे झालेला आहे मित्रांनो रेडी. तर आपला व्हिडिओ पूर्ण इथपर्यंत एंड होईल मित्रांनो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला लगेच कमेंटला सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर करून घ्या तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक आणि बेलला ऑलवर सेट करून घ्या मित्रांनो अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी. तर या 2 व्हिडिओपैकी कोणता पण व्हिडिओ तुम्ही लावू शकता मित्रांनो आणि बनवू शकता तशा प्रकारचा व्हिडिओ. बाजूला दिलेला प्रोफाईल बटन तो माझा सबस्क्राईब बटन आहे, त्याला दाबून चॅनलला सबस्क्राईब करू शकता. तर भेटूया मित्रांनो पुढच्या अशाच व्हिडिओमध्ये. बाय गाईज, लव यू लॉट.